वृषाली हेमंत कोकणी कट्टा ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मालपोहे। त्यासाठी लागणारं साहित्य 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी साखर, 1 वाटी तांदळाचं पीठ। मी हे 5 वेलची ते सोलून घेतले आहे आणि छोटा तुकडा दालचिनीचा, छोटा तुकडा जायफळचा। आता साखर, दालचिनी, जायफळ, वेलची हे आपण मिक्सरला लावून घेऊया। आता आपण मिक्सर लावून घेऊया, साखर वाटून घेऊया आपण। दालचिनी, जायफळचा तुकडा आणि दालचिनी। आता आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया। पाणी थोडं थोडं करूनच टाकायचं। आणि आपण बटाट्या भजीसाठी बॅटर कसं तयार करतो तसंच करून घ्यायचं। हे बघा, अशा प्रकारे आपण बॅटर हे बनवून घ्यायचं मालपोह्याचं। आता आपला बॅटर रेडी आहे, मालपोहे करायला घेऊया। इथे आपण मगाशी पॅन गरम करत ठेवलेला, पॅन चांगला गरम झालाय, त्यात थोडं तेल टाकायचं। आणि हे मीडियम गॅसवर ठेवायचं आपण। आता आपली 5 मिनिटं झाली आहे। आता आपण परतूया ते। छानपैकी ब्राऊन करून घ्यायचं, लगेच परतू नका, नाहीतर ते तव्याला खाली चिटकून बसणार। आणि असे खरपूस भाजून घेऊया। आता आपले रेडी आहे, काढून घेऊया प्लेटमध्ये। बऱ्याच ठिकाणी मालपोहे फक्त गव्हाच्या पिठाचे बनवतात, पण आम्ही ते तांदळाच्या पिठाचाही वापर करतो, कारण तांदळाच्या पिठामुळे खूप सुंदर लागतात। अशा प्रकारे आपण सगळे मालपोहे बनवून घेऊया। हे बघा, आपले इथे मालपोहे तयार आहेत। कसे वाटले ते आम्हाला सांगा, आणि आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा। अशा प्रकारे मालपोहे तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा।